साईडच्या घरातून चोरीला गेलेली पिस्तल खुल्या मैदानात सापडली. अकोला येथील जुने शहर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक राजेश जोशी यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी 21 जुलैला चोरी करून पिस्तलसह 10 काडतुसेही चोरट्यांनी चोरून नेले. या चोरीच्या घटनेनंतर चोरट्यांनी पोलीस विभागाला एक प्रकारे आव्हानच दिले होते. गेल्या 6 दिवसांपासून संशयितांची कसून चौकशी करण्यात आली होती. दरम्यान जुने शहर पोलिसांनी या घटनेतील चोरी गेलेली पिस्तलचा शोध घेण्यात यश मिळवलंय. आज पहाटेच्या सुमारास अकोल्यातील गीतानगर परिसरात जुने शहर पोलिसांनी शोध मोहीम राबवली असताना चोरी गेलेले पिस्तल 10 काडतुसांसह दागिन्यांचे खुले बॉक्स परिसरातीलच खुल्या मैदानात आढळून आले. पोलिसांनी चोरी गेलेली पिस्तल शोधण्यात यश मिळवलं असलं तरी या प्रकरणातील आरोपींना शोधण्याचे मोठे आवाहन अजूनही पोलिसांच्या समोर आहे.